नमस्ते. आज मी एकदम स्पेशल चिकन बनवते आहे, दही मसाला चिकन. आता मी तुम्हाला दाखवते कसं बनवायचं ते. आता इथे मी पहिला गॅस पेटवलाय, कढई ठेवली आहे. आपल्याला पहिला आहे ना मसाला भाजून घ्यायचा आहे. आता त्याच्यासाठी मसाला बघा काय काय घेतले आहे. इथे मी 4 सुकी लाल मिरची घेतलेली आहे, 1 चमचा जिरा, 1 चमचा धने आणि 1 चमचा बडीशेप. आणि याच्यामध्ये आपल्याला खडे मसाले घ्यायचे आहेत. हे थोडंसं जावेत्रीचा फूल घेतलंय, काली वेलची, 3 लवंग, 5-6 काळी मिरी, 3 हिरवी वेलची. आता हे आपल्याला सर्व मसाले आहेत ना पहिले भाजून घ्यायचे आहेत सर्वच ना. त्याच्यामध्ये हे खडे मसाले पण. होय दिलू, काय करते इकडे? चल बाहेर ये. हा पाणी चालू सांगते ये. पाणी प्यायला गेली का काय? नाही ना, अशीच टाइमपास. चल ये चल. शी करायला गेली ती. कर शी कर. आता याच्यामध्ये आहे ना थोडा अलकुंडाचा तुकडा टाकला ना छोटासा, तर आपला घरगुती मसाला झाला. हा घरगुती आपण मसाला बनवतो ना, तिखट मसाला. हो हो. तो मसाला हा झाला. मसाल्याला बघ आता सुगंध यायला लागला ना मसाल्याचा. तसाच मसाल्याचा येतो ना, आपण मसाला बनवतो तसा. बरोबर. चांगला भाजून घ्यायचा जरा कुरकुरीत होईपर्यंत. आता इथे मसाला आपला भाजलेला आहे, गॅस बंद करते. हा थोडा थंड होईपर्यंत आहे ना. आता इथे आपला हा मसाला भाजलेला आहे ना, तो आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. सुक्या भांड्यात घ्यायचं आणि वाटून पावडर करायची. आता आपण हा मसाला वाटलेला काढून घेऊया. आता इथे मी 1 कांदा आणि 10 काजू घेतलेत. हे आता आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे कच्ची. चला या मॅडम. पाणी टाकायचं याच्यात? हा आधी पहिलं वाटून घेते, नंतर पाणी टाकते लागला तर. ते थोडं पाणी टाकून याची आपण बारीक पेस्ट करून घेऊया. आपली मस्त पेस्ट झाली आहे. आता इथे बघा मी कढईमध्ये तेल ठेवलंय आणि त्याच्यामध्ये आहे ना आपण तेजपत्त्याची 2 पानं आणि दालचिनीचे छोटे 2 तुकडे. आता आपण त्याच्यामध्ये आहे ना ही वाटलेली पेस्ट टाकूया काजू आणि कांद्याची. आता ही आपण कांदा आणि काजूची पेस्ट टाकली आहे ना, चांगली 3-4 मिनिटं चांगली ढवळत राहायची आहे, म्हणजे चांगली फ्राय करून घ्यायची. दिलू, होय दिलू, काय करते? काय करते? नुसते साफसफाई चालू आहे माझ्या दिलूची. माझी दिलू नेहमी साफ असते. बघा कशी गोरी गोरी असते. असं आवडतं माझ्या दिलूला, है ना. मग आमची दिलू केवढी शाणी दिलू आहे. असं करायला आवडतं कॅट लोकांना, आणि इकडे खांजवायला आवडतं माझ्या दिलूला. कशी बसली पण दिलू? तुझे 2 हात इकडे आणि पाय पाठी आहे. कुठे पाय तुझे? अशी कशी बसली आहे तू? हो हो. चांगले आपल्या इकडे आता 3-4 मिनिटं झालेली आहेत ना. चांगली पेस्ट फ्राय होते. आता थोडी अजून फ्राय व्हायची, पण त्याच्यामध्ये आहे ना आलं लसूणची पेस्ट टाकते 1 चमचा, कारण ती पण त्याच्याबरोबर फ्राय होईल ना, म्हणून 1 साथ टाकायची. तर परत किती वेळ लावलायचं? हे आता पुरं म्हणजे सुकेपर्यंत. हे आता पेस्ट आपली टाकली आहे ना, पूर्ण सुकेपर्यंत आपल्याला ढवळत राहायचं आहे. तर इकडे आपली आलं लसणाची पेस्ट टाकून बघा चांगलं 1-2 मिनिटं झाली. फ्राय झाली आहे बघा, तेल सुटायला आलाय. पण आता त्याच्यामध्ये आहे ना वाटलेला मसाला टाकायचा, आपला सुका मसाला आहे ना सगळा, तो टाकायचा. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची. किती? पाव चमचा. हा,
आणि थोडासा मीठ टाकायचं. म्हणजे त्या पेस्टला लागून येईल कांदा आणि हा काजूच्या. सुगंध आलाय मग मसाल्याचा. हो. मसाल्याचा सुगंध किती छान सुटलाय. हम्म. उगाच का घरामध्ये मसाले बनवतात. छान वाटतात ना एकदम. हा. आता याच्यामध्ये थोडासा ना पाणी टाकते. थोडासा टाकायचा कारण मसाला करपू नये, मसाला चांगला शिजायला पाहिजे म्हणून. अर्धा पेला टाकलास का? नाही नाही, आता 2-3 मुठी म्हणजे थोडासा 2-3 चमचे. मसाला लागू नये म्हणून ना? हा. आणि मिळून येतो मसाला बघ, ग्रेव्ही बनते त्याची. हो बरोबर. हीच ग्रेव्ही खायला किती छान वाटेल आता. हा. है ना? हा मसाला आहे ना चांगला फ्राय करून घ्यायचा, 2-3 मिनिटं ढवळत राहायचा. म्हणजे कसं टेस्ट चांगली येते त्याला. मसाल्याला तेल सुटलं पाहिजे बाजूला, हम्म. कढईला चिपकत नाही. हम्म. आता इथे मसाला आपला फ्राय झालाय चांगला. आता त्याच्यामध्ये आपण दही टाकूया. ही दही फेटून घेतलेलं आहे. आपण 5-6 चमचे दही टाकायचं. सहा चमचे टाकले. 6 चमचा हा आपल्या घरातला चमचा आहे ना, हम्म. तो 6 चमचे टाकले दही. जास्त पण नको, नाहीतर काहीतरी आंबट व्हायचं. त्याला नाही आंबट व्हायचं, हम्म. जास्त पण नाही वापरायचं. आता मी दही टाकताना आहे ना गॅस मी स्लो ठेवला होता आणि स्लोच ठेवायचा. स्लो गॅसवर आपण तेल सुटेपर्यंत ढवळत राहायचं. हम्म. आता बघूया आपलं तेल सुटलं आहे का पहिला. एवढं सेपरेट नाही झालंय. नाही झालंय अजून म्हणजे 2 मिनिटं तरी चांगलं ढवळत राहायचं. हम्म. आता इथे मसाला चांगला फ्राय झालाय बघा, तेल सुटलंय. हम्म. हे बघ तेल असं बाजूला होतो ना, हो. तेल वेगळं दिसतो त्याच्यामध्ये. मसाला एकदम गाठी गाठी झालेले दिसतात. आता आपला मसाला फ्राय झालाय. आता त्याच्यामध्ये आपण आहे ना चिकनचे पीस टाकूया. किती किलो आहे? अर्धा किलो चिकन आहे. हम्म. अरे वा, लेग पीस पहिला आला. हा. तुम्ही ताईला लेग पीस खायला दिलं तर ताई किती लेग पीस खाईल? ताई पुरा नाही खात. पूर्ण पण नाही खात? नाही खात. मी पण नाही पूर्ण खाल्लं तर खाल्लं मी नाही. असं चिकन जास्त कुठे खाते, बारीक बारीक कोचून खाते, पण तो रस्सा खाते. हा. आता त्याच्यामध्ये आहे ना आपण थोडासा पाव चमचा आहे ना मिरची पावडर टाकूया. कमी का? कारण ऍक्च्युली आपण आधीच मसाला बनवला होता. घरातल्या मसाल्यासारखा आपण मसाला बनवला ना. बनवला. आता समजा तुम्हाला घरगुती मसाला जर बनवायचा असेल ना तर हा मसाला बघायचा. आता मी बनवलेला सुका मसाला बनवला ना तो तसा तुम्ही घेऊन साहित्य घेऊन पावडर करून ठेवलात ना थोडीशी, तरी आपला घरगुती मसाला बनेल. अरे वा. आता आपल्याला काय करायचं आहे? आता चांगलं 2-3 मिनिटं चांगलं ढवळून घेऊया मसाल्यामध्ये. असं फ्राय करत राहायचं. असं फ्राय करायचं, पाणी नाही आधी टाकायचं आहे. सर्व मसाला लागायला पाहिजे ना. सर्व मसाला लागला पाहिजे आणि तो चिकन पण त्याच्यामध्ये आहे ना फ्राय झाला पाहिजे मसाल्यामध्ये. आता चांगलं इथे 2 मिनिटं मी ढवळून घेतलंय. अजून 1 मिनिट ढवळायचं आहे. तोपर्यंत आपलं मीठ टाकूया चवीपुरतं. आपण पहिलं मीठ टाकलेलं मसाल्यामध्ये, पण ते थोडं टाकलेलं. आणि हे आपल्याला कसं ग्रेव्ही बनवायची आहे ना, म्हणून आपण ग्रेव्हीसाठी मीठ टाकायचं. मीठ टाकताना अंदाजानेच टाका, कारण 2 वेळा मीठ टाकलंय ना मी, म्हणजे आपण अंदाजाने टाकायचं. नाही तर तुम्ही जेव्हा मी पहिला मीठ टाकलं ना तेव्हा तुम्ही नाही टाकला तरी चालेल, तुम्हाला नाही समजायचं. आत्ताच मीठ टाका तुम्ही चवीपुरतं. बरोबर. ते आपल्याला किती वेळ ढवलायचं? नाही तर थोडं ढवळते. पण चिकनला आहे ना मसाला लागला पाहिजे आणि चिकन त्याच्यामध्ये मसाल्यामध्ये फ्राय झाला पाहिजे. बरोबर. कारण त्याचं नाव मसाला चिकन आहे ना. आता इथे चिकन बघा चांगला मी फ्राय करून घेतलंय. पहिला फुल गॅसवर 2-3 मिनिटं, नंतर कमी गॅसवर 2-3 मिनिटं. असं मी चांगलं सुक्का चिकन करून घेतलंय बघा. आपण सुका फ्राय करतो ना तसा. पण आपल्याला हे आता शिजवायचं आहे ना, पण आपण आहे ना काय करायचं माहितीये का, अंदाजाने. म्हणजे तुम्हाला मी अंदाज सांगते, ते 1 कप सांगत नाही की 1 वाटी सांगत नाही. हे आपलं जेवढं चिकन आहे ना ते चिकनच्या बरोबर चिकनच्या वरती पाणी टाकायचं. वरती का? हा, चिकनच्या वरती पाणी आलं पाहिजे. हे फुल आपल्याला चिकन आहे ना शिजवून घ्यायचं आहे. कारण चिकन शिजलाच नाही आपलं, आहे ना. नाही, ते फक्त आपण फ्राय केलंय मसाल्यामध्ये. हे बघ असं पाणी टाकायचं. चिकनच्या वरती आलं ना बरोबर पाणी. आणि आता गॅस कसा आणि किती वेळ? गॅस आता जरा फुलच करून ठेवायचा, कारण शिजायला पाहिजे ना. ओपनच? ओपन नाही, झाकण मारायचं.
10 मिनटं 10 मिनिटासाठी झाकण मारून चलो मिलते चांगलं हैं शिजवून घ्यायचं. 10 मिनट के बाद. हा इथे आपली 10 मिनिटं झाली आहे झाकण मारून. हम्म. आता आपण झाकण काढून बघूया. वाफ बघ. वाफ आली ना मस्त बघ. थोडा शिजलं चिकन. हा थोडा म्हणजे शिजलाय बरोबर, पण अजून शिजायला पाहिजे. बरोबर. हा. आता गॅस आहे ना थोडा बारीक करायचा आणि आपण ढवळून घ्यायचा, नाहीतर ते हातावर टिपके उडतात. हो. मग आपल्याला चटके लागतील, म्हणून आपण गॅस बारीक करायचा आणि ढवळून घ्यायचा. कलर कसा आलाय मस्त एकदम. बघ. आता आपण आहे ना आता चांगलं ढवळून घेतलाय. आता परत आपण 5 मिनिटं शिजायला ठेवूया. म्हणजे चिकन आपलं आहे ना 15-20 मिनिटं तरी चांगला शिजवून घ्यायचा. बरोबर. चिकन शिजवायचं असेल तर 15-20 मिनिटं चांगला फुल गॅसवर शिजवायचा. 15 मिनिटं फुल गॅसवर शिजवायचा आणि 5 मिनिटं स्लो गॅसवर. म्हणजे आपल्या 20 मिनिटात आहे ना चिकन मस्त एकदम शिजून येतो. बरोबर. 15 मिनिटाच्या खाली चिकन शिजतच नाही. शिजतच नाही. नाही, कच्चाच असतो तो. हा आता शिजला म्हणून कसं समजायचं, हे बघ हे आपलं लेग पीस आहे ना हे फुटलाय पूर्ण बघ. हो. आहे ना असं शिजतो आणि हड्डी बाजूला होते. आता 5 मिनिटासाठी मी परत झाकण मारते. मिलते हैं 5 मिनट के ब्रेक के झाकण बाद. मारा मित्रमंडळ. 5 मिनिटं झाकण मारलाय. आता आपण 5 मिनिटांनी बघूया. आता इथे आपली परत 5 मिनिटं झालेली आहे. आता आपण झाकण काढूया. बघा आपलं चिकन बघा. तर तरी पण आलेली आणि चिकन पण आता सुगंध पण आला त्याला ना. कलर बघ ना किती छान आलाय. हा. आता आपण त्याच्यामध्ये आहे ना कसुरी मेथी टाकूया. पण जरा आहे ना कसुरी मेथी कसं माहितीये थोडी गरम करायची. हा तव्यावर थोडी गरम करायची, मग ती चुरचुरीत होते. नाहीतर ती मऊ होते. मऊ होती तर ती चुरत नाही. गरम केली ना थोडी की अशी चुरते बघ हातावर, पावडर बनते. मम्मी हा वाक्य बोलून परत मला कमेंट मध्ये नावं ठेवतील, पण बोलू का, मला हसायला येते. कसुरी मेथी म्हणजे रेसिपीचा तंबाखू. तंबाखू खातात ना तसं झालं ना. ते पण असं आपण आता असं आता तुला करून टाकतो कोडवर्ड ना असे असं. कोडवर्ड ठेवायचे आपण. मी तुला कोडवर्ड बोललो ना, कोणी बॅड कमेंट करू नका. आम्ही असं हसी मजाक मध्येच घेतो. मी आता काय म्हणणार माहिती का मम्मी, रेसिपीचा तंबाखू टाकला. कसुरी मेथी वाटतंय ते. पण कसुरी मेथीची चव का भारी येते ना. चव भारी म्हणजे टेस्ट खूप भारी येते. रेसिपी मध्ये कसुरी मेथी टाकली हे लगेच समजून येतं खाताना. येते खाताना. त्याचा स्वाद पण भारी येतो. हो. कलर पण एकदम छान आलाय आणि बघा एकदम ग्रेव्ही पण छान आली आहे. आता आपलं चिकन तयार झालेलं आहे. पण आता आहे ना काय करायचं माहितीये, 2 चमचे आहे ना त्याच्यावरती क्रीम टाकायची. आता मी क्रीम नाही टाकत आहे कारण नाही आहे क्रीम. 2 चमचा क्रीम सोडली आणि ढवळला ना की आपलं चिकन खाली उतरून घ्यायचं, सर्व करायचं आणि खायची सुरुवात करायची. अरे वा वा वा. हे चिकन असं झालंय ना माणसं बोट चाटत राहतील खाऊन. हो मस्त एवढं दिसतं. छान बनलंय. पाहिजे तर अजून खाली बघ उतरून घेते. आणि थांब थांब खाली उतरताना हे घे. उतर. चला तर सर्व पण करूया ना. सर्व करूया. वा वा वा. आता इथे आपली रेसिपी सर्व करताना तुम्ही बघितलीच. आता चपाती आणि इथे आपला भात पण बनतोय. वा वा. गरम गरम भात पण. गरम भात. हा. आता बघूया. आता तुम्ही सांगा, तुम्ही चिकन बरोबर भात खाणार का चपाती खाणार? दोन्ही खाणार. दोन्ही खाणार. हा. चला मग आता पटकन खाऊन घ्या, सुरुवात करा. आणि मग असं कसं होणार की आम्ही दिलला दाखवणार नाही व्हिडिओ मध्ये. बघा बघा दिलचं नाव घेतलं, बघितलं तिकडे बघितलं मम्मी. आमची दिलू शाणी आहे आणि आमची दिलू चॅप्टर आहे. हा दिलू शानी आहे. दिलू छत्री घेऊन कुठे चालली? छत्री घेऊन कुठे चालली माझी दिलू? छत्री घेतली आहे, छत्री पकडून बसली आहे. बघा पॅट कॅट असतात ना तर थोडा हे पण होतं. इकडे दिसतं मलम लावलेलं माझ्या हाताला. थोडीशी आउट ऑफ कंट्रोल पण होते आमची दिलू. पप्पूला शिक्षा देते ती. मला हे देते बघा, मारते. बघा बघा. आज मूड मध्ये नाही माझी दिलू. एवढी माझी शाणी दिलू मूड मध्ये नाही आहे. नको डिस्टर्ब नको. चला आपण रेसिपी खायला ये. चिची खायला ये. चिकन बनवलंय दिलू. चला. नाही छत्रीवरती बघ. हा छत्री आवडली.
छत्री आवडली ही 2 वर्ष जुनी छत्री आवडली, नवीन नको. चला जाऊया. जुनी छत्री आवडली तिला. चला ऊपर ऊपर चढ़िए अंदर. ऊपर अभी दरवाजा खुला नाही आहे. अभी रेसिपी के बाद खुलेगा. तर इथे शेफ पण रेडी आहेत आणि इथे आपली रेसिपी पण रेडी आहे. आणि आम्ही रेसिपीमध्ये आज बघा टोमॅटो कांदा पण घेतलेला आहे. आपल्याला कमेंट्स येतात ना की कांदा टोमॅटो पण घ्या तुम्ही. नाही खातात कांदा टोमॅटो लिंबू. पण तू लिंबू खात नाहीस ना. हो कधी कधी खातो पिळून. चला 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 टाइम नो टाइम वेस्टिंग. चला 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 बाहेर चला. दिलू चिच्ची आणली आहे. दिलू चला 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 दिलू ये लवकर ये, लवकर ये, लवकर कुठे माझी दिलू. ये लवकर ये चिची चिची व चिची चिच्ची दिलू. आज खाणारे कधीपासून रेडी झाले आहेत. पप्पूला एवढी घाई झाली कारण भूक लागली आहे त्याला. आज कार ड्रायव्हिंग क्लासला गेलो होतो पण नाश्ता करूनच नाही गेलो. आणि आज घरात असून पण खाल्लं नाही काय. आणि तुम्ही पण असं काय ना काय स्किल ना म्हणजे शिकत राहायचं बरोबर ना. मी कसं सुरुवातीला तबला शिकलो, मग स्विमिंग क्लास लावला, मग डान्स क्लास लावला, आता ड्रायव्हिंग क्लास आणि पुढे गिटार क्लास लावणार आहे. आता रेसिपी खाणार आहे. रेसिपी क्लास तर चालूच असतं आपलं. 5 वर्षापासून रेसिपी क्लास चालू आहे. वा वा वा. पण आज तुला चिकन बनवताना ताईची आठवण आली ना लेग पीस वरून. कारण आमच्या घरी लेग पीस असेल ना तर तुम्ही 1 असेल किंवा 2 असेल. 2 असेल तर आम्ही दोघं खातो आणि 1 असेल तर मी ताईच्या ताटातच देतो. मी नाही खाते. ताईला देतो. ताई पण कशी माहिती थोडा खाते. आणि लग्न झाल्यावर कोणाला देणार मी. दुसरा कोणाला देणार. खूप भारी आहे म्हणजे मसाला मीठ एकदम व्यवस्थित. पण मी 2 वेळा मीठ टाकलंय ना. ते मिठाचा मला अंदाज सांग पहिला. मस्त आहे मस्त आहे मस्त आहे ना. पण मी तुम्हाला तेव्हा पण रेसिपी बनवताना पण बोलले आणि आता पण बोलते. जेव्हा मी पहिला मीठ टाकला ना तसं तुम्ही पहिलं मीठ टाकू नका आणि शेवटला मीठ टाकलं ना तेव्हाच तुम्ही ते चवीपुरतं मीठ टाका. कारण तुम्हाला अंदाज नाही येणार. आणि तुम्हाला अंदाज येत असेल तर काय प्रॉब्लेम नाही. खूप मस्त. म्हणजे खूप भारी झालंय. मी तर म्हणतो मी आता कधी सर्वात रेसिपीला मी म्हणत नाही की तुम्ही ट्रायच करा. पण ही अशी रेसिपी आहे ना की तुम्ही बनवूनच बघा. म्हणजे नक्कीच बनवा. आज संडेला नाही बनवता येत तर तुम्ही पुढच्या बुधवारी वाराला असेल आणि जर मंडे ट्युजडे खात असाल तर तेव्हा. पण ही मी रेकमेंड करतोय. आणि एकदम कमी साहित्यामध्ये. इझी प्रोसेस आहे आणि लवकर पण म्हणजे नॉर्मल जेवढा टाइम लागतो तेवढं लागतंच चिकन बनवा. ते काय आपण बोलू नाही शकत की 15 मिनिटात चिकन बनतं. नाही, अर्धा 45 मिनिट्स लागतंच. पण जेवढी मेहनत करून बघा. असंच काय असतं आपण जेव्हा चिकन आणतो कधी नॉर्मल दिवसाला संडेला किंवा वेन्सडेला तेव्हा बनवतो आपण ढवळत राहतो. ढवळी काय पण करतो आणि ते काय चिकन काय कधी चांगलं होतं कधी चांगलं होत नाही. पण जर हाच चिकन अशाच प्रकारे चिकन जर तुम्ही रोज पण केला तरी तुम्हाला खायला चांगलं अशा वाटेल. प्रकारे म्हणजे तो मसाला आहे ना चांगला फ्राय करत राहायचं. जरा आणि- थोडी मेहनत लागते. आणि काय माहितीये का तो मसाला तुम्ही बनवून पण ठेवू शकता. हा तो लाल मसाला तुम्ही आहे ना जो मी बनवला ना घरगुती मसाला तो तुम्ही बनवून ठेवू शकता डबा भरून. आणि डायरेक्ट लॉजिक आहे ह्याच्यात बघा. ग्रेव्ही जर त्याच्यात काजूची ग्रेव्ही पडली ना कधी पण ती हॉटेल आणि रेस्टॉरंट टाईपच रेसिपी जाते. कारण नॉर्मली आपण काजूची ग्रेव्ही नाही बनवत. काजूच्या ग्रेव्ही तर सोड पण ते मसाला फ्रायवर आहे. खूप छान झालं. आपण जेवढा फ्राय करू ना तेवढी आपली रेसिपी चांगली बनते. मला तर असं वाटतं आता ह्याच्यातनं भात काढू आणि बिर्याणी बनवून खाऊ. आता थोडं आहे ना थोडी ग्रेव्ही पातळ गेली ना आणि त्याच्यावरती आपला भात पुलाव भात म्हणजे आपला बिर्याणी भात टाकला ना शिजवून आणि 10 मिनिटं झाकण ठेवलं किंवा 5 मिनिटं झाकण ठेवलं की आपली बिर्याणी तयार. तुमच्या तोंडाला पाणी आला की नाही माहित नाही. आलं असेल ना आलं तरी आता पाणी काढा तोंडाला. एवढं भारी झालंय. काढा. खूप म्हणजे खूप. नाही तर मी एवढी कधी तारीफ करत नाही कोणत्या रेसिपीची. मला आवडते म्हणजे मला असं वाटतं की तुम्ही पण बनवावं. रेसिपी चॅनल आहे रेसिपी व्हिडिओ बनवणं असं म्हणून नाही. मला आवडलं आणि प्रोसेस चांगली आहे. म्हणजे लहान मुलापासून सर्वांनाच आवडेल हा म्हणजे हा पदार्थ. तर तुम्ही नक्कीच बनवून बघा. शिजलाय पण भारी. मी जेव्हा ती ग्रेव्ही पहिली फ्राय केली ना त्याच्यावरूनच मला समजलं की हे चिकन मस्त बनणार आहे. चिकनला एवढं पण तेल नाही लागलं. तेल नाही जास्त लागलं पण तेल कसं तेल जरा थोडं जास्त टाकायचं असतं चिकन मध्ये. जास्त नाही टाकायचं. जास्त नाही म्हणजे जेवढं मसाल्याला सुटलं पाहिजे एवढं तेल टाकलं पाहिजे. मसाल्याला तेल सुटत नसेल ना तर आपलं तेल कमी आहे. म्हणजे हे टिप्स आहे. टिप्स जे मला समजून येतात. मी समजतो तुम्हाला सांगतो. म्हणजे मसाला आम्ही समजा फ्राय करतो मसाल्याला तेल नाही सुटला तर तुमचा तेल जेवढा साहित्याला पाहिजे तर त्यापेक्षा तुम्ही कमी टाकलेलं आहे. बरोबर. तेल कधी पण कमी पण नाही पाहिजे. तेल कधी जास्त पण नाही पाहिजे. आता तो वरती तेल दिसतो ना नंतर ते आपली ग्रेव्ही चांगली फ्राय झालेली असते ना त्याच्यामुळे तो तेल बाजूला येईल. उलट त्याच्याने तर मजा येते. उलट ते तेल नसेल तर खायला वाटत नाही.
मी हेल्थ कॉन्शियस आहे, पण रेसिपी अशी आज अशी किती झाली. बोलतोय बघा. का म्हणजे? चिकन आवडलंय त्याला. चिकन लय आवडलं मला, म्हणून मी तुम्हाला सांगतोय तुम्ही बनवूनच बघा. जर आता टाइम असेल व्हिडिओच्या नंतर तुम्ही बनवून बघत असाल तर तुम्ही बनवूनच बघा. खूप म्हणजे खूप छान झाली आहे. आज मम्मीला 10 out of 10. मस्त. बाय. नाही, व्हिडिओला काय काय करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. नमस्ते. आता आपण जरा वरती जाऊन बघूया. रूम आमचा खाली झालेला आहे. आता तुम्हाला पहिला रूम कसा आहे तो पहिला दाखवते. आणि इकडे सीडी चढायच्या अगोदर माणसाने एक डाऊट विचारला होता की ही सीडी जर म्हणजे तू एक बोलली होती ना की ताईला इकडे बसून केस बांधायची, हा. तर कसं होतं हे, म्हणजे सीडी अगोदर पण होती, ही अशीच होती सीडी, आम्ही काढली होती आणि आता परत लावलेली आहे. हा. आणि काढली अजून- होती आम्ही शिडी. अजून कुठून कुठून सीडी आहे तुम्हाला वरतून समजेलच. म्हणजे जेव्हा दुकान नव्हतं तेव्हा सीडी होती. आणि जेव्हा आम्ही दुकान बनवलं ना तेव्हा ही आम्हाला शिडी काढायला ही लागली. सीडी काढली आणि बाहेरून काढली आम्ही. म्हणजे ही इकडून काढली आणि बाहेर टाकली. आणि आता दुकान नाही आणि म्हणजे दुकानाची नाही बनवणार दुकान म्हणून आम्ही, आणि वरती स्पेस पाहिजे म्हणून आतून सीडी काढली परत. आणि अगोदर पण जेव्हा रूम सर्वात आधी बनवला होता ना, हा रूम जेव्हा पूर्ण रूम, तेव्हा इकडे सीडी होती, ती अशीच होती वरती जाणारी. हा. म्हणून ते पहिला दरवाजा पण हा आहे. दरवाजा पूर्वीपासूनच आहे. म्हणजे जेव्हा दरवाजा नवीन पहिलाच होता. 2004 पासून जो घर आहे ना, त्याच्यानंतर हा इथे पीओपी गेलेला. हा चला वरती आता, काढून. चला वरती. एक पायरी होता ना तुला चढायला, हा. 2 3 4 5. तर बघा हा दरवाजा असा असतो. आता इकडे हे बघ. आता दिल नाही येणार, दिल नंतर येणार. ये तू वरती. नाही तिला समजून ना मी वरती जाते म्हणून. बघा कसं दिसतं बघा. इथे लॉक लावायचं म्हणजे दरवाजा पडणार नाही तर, है ना. हा. ये खाली जसा रूम आहे तसाच रूम आहे. आता मम्मी तुम्हाला एक्सप्लेन करेल आरामात आहे. इकडे पकडायला बनवायचं आहे आणि इकडे अशी हे पण बनवायचे ना, पहिला बनवलेला होता. असं सर्व बनवायचं आहे. इकडे वरती पकडायला बिकडायला बनवायचं आहे. म्हणजे मम्मी आरामात येते, है ना. ही इथे अशी जाळी लावलेली होती. गेट असा होता. तात्पुरती बंद करून घेऊयात आम्ही. एवढा गेट होता आणि इथे परत दुसरा दरवाजा होता जाळीवर. थांब ते बंद करून घेतो मी. चल आता सर्व घर दाखव. आता इकडून तू एंटर झाली ना, वरती आलीस. आता बघा इकडे आपला सेटर आहे त्याच्यामध्ये, म्हणजे तिकडेच हे आमचा पुढचा दरवाजा आहे. पुढचा दरवाजा आणि खिडकी आहे ह्याला. हे आपलं खिडकी खाली पण होती. खालीच होती, ह्याच्यापेक्षा चांगली होती. खाली मोठी होती, ती काढली आम्ही, है ना. आता हे जे राहणार आहे ते लास्ट जे कचरा राहिला ते घेऊन जातात आहेत. आणि इकडून बाहेरून बघा सीन बघा कसं दिसतं. किंवा बिल्डिंग बघ कशी दिसते ती, है ना. हे सर्व साफसफाई चालू इकडे. म्हणजे वरतून आपल्याला बाल्कनी पण आहे मी अशी, आहे ना. हे कपडा काढल्यावर बाहेरून पण दिसेल. हा असा रूम. आता जर आम्ही दरवाजाकडे उभा आहे तर असा दिसतोय ना. हे बघा, हे इकडून वरती आलो. हे परमनंट आहे, हे असं फिक्स आहे. हे तुमची बुक वगैरे ठेवायला. आम्ही 10वीला आणि 12वीला आम्ही इकडे अभ्यास करायचो हा. वरती, है ना. हो. या रूममध्ये ठेवायची. इकडे बसून आम्ही अभ्यास करायचो. 5-6 तास आम्ही अभ्यास करत बसायचो. हा, इथे हे बुक ठेवायला त्याला फिक्स कपाट. आणि हा जो कलर बघताय हा आम्ही 3 वर्ष अगोदर केला होता, त्यापासून कलर नाही केलाय. रूम पण केवढा मोठा आहे ना. खाली आहे तेवढा मोठा, पण तिकडे खाली 2 पार्टिशन आहे तर इथे 1 पार्टिशन आहे, बरोबर. आणि एक मोठा डाऊट होता माहिती आहे काय, सांग. की किचन बनवणार आहे आपण, तर किचन दाखव. हा बेडरूम असणार बघा. हा सर्व बेडरूम आहे पूर्ण. हा इकडे बेड ठेवणार आहे आणि कलर बिलर तुम्ही बघा आणि काय काय डिझाईन करणार आहे ते बघा. आता आपण हा मधचा दरवाजा. मच्छा हे बघा इकडे ऑलरेडी किचन आहे छोटा. मग मी जा तिकडे जरा किचन केवढा दाखव. छोटा किचन आहे ना हा. हा, छोटा किचन. म्हणून तर माणसं रेंटवर होती, कारण किचन आणि ते सर्व बनवावं लागतं ना. आणि इकडे सर्व आपला वॉल. किती घाण करून टाकले 3 वर्षामध्ये. कारण रेंटवाले असेच. आता त्यांना असा रूम दिसतो आणि आता बनवल्यानंतर मग कलर बिलर चांगला केल्यावर कसं वाटेल. इकडे मी हाय किती मस्त पॉज काढलेला होता तेव्हा. चांगला काढला होता. द्यायचा नाही होता पण त्यांना जरुरी होती ना. हम्म. राहायला आले त्यांना गरज होती, त्यांना रूम कुठे मिळत नाही होता. हां. आणि एकदा ठेवले तर ठेवलेच मग त्यांना. त्यामुळे ते राहिले.
आणि इकडे असं हे पण सर्व साफ दिसतं. आता तुम्हाला जरा घाण दिसतंय, पण हे सर्व साफ होणार आणि क्लिअर होणार आहे. आणि वरची आपली टाकी आणि इथे सुद्धा बघा इकडून. आणि तुम्ही विचारता ना त्यांना यायला जायला रस्ता कुठून होता, तर आपली पाठची सीडी ही बघा दिसली आहे ना. हे पण सर्व पाठवून सर्व रूम एकदम अटॅच असते ना. आणि इथे आपलं आंघोळीसाठी आणि आपला नॉर्मलवाला आहे ना वॉशरूम. सगळं खराब करून तोडफोड करून टाकतात 3 वर्षामध्ये. तरी पण हे आम्ही सर्व तोडफोड केलं तरी पण आम्ही मध्येच हे सर्व त्यांना रिपेअरिंग करून दिलं. तर हे रिपेअरिंग केलेलं आहे ना. हा. आणि हे आपली काच आहेत मम्मी. आपल्या जेव्हा आता किचनसाठी इथे सर्व डिझाईन करणार आहे ना, बनवणार आहे ना, तेव्हा कामाला आले तर बघू. कामाला काचेचे शेल्फ आले तर हा. ते काची आहेत तसे बघा. हे मोठे साईज पण आहेत आणि छोटे साईज पण आहेत. तर हा होता आमचा वरचा घर, बरोबर ना. हा. ट्यूबलाईट पण कशी लावली बरोबर. मधीत लावली आहे. हे सर्व काढून सर्व व्यवस्थित करायचं आपल्याला आहे ना. हा. इथे कसं पाठी पण आपल्याला आहे ओपन बाल्कनी टाईप आणि पुढे तर आहेच आपल्याला बाल्कनी है ना. आणि रूम किती आता मोठा झाला सांग है ना. हा खालच्या रूमपेक्षा वरचा रूम मोठा वाटतो. मोठा वाटतो कारण पार्टिशन एकच ना. हा. आणि इथे कसं किचन मम्मीला शूटिंग करण्यासाठी पण छान आहे. सात खुर्ची. कुठे पण मम्मी करू शकते, खाली पण करू शकते, वरती पण करू शकते. आणि कसं असं मी काही किचन बनवत नाही, ऑलरेडी किचन आहे हा किचन आहे आपलं. आहे ना, त्यालाच आम्ही हे करणार आहे. असं नाही की वेगळं बनवतोय काय. असं होतं होम टूर है ना. आता याला पूर्ण कलर वगैरे मारायचा आहे, सगळं व्यवस्थित करायचं आहे चांगलं. चला खाली जाऊया. हा. चला खाली कसं आता हे उघडून खाली परत. आज जरा व्हिडिओ यायला लेट झाला कारण रेसिपी पण बनवावी लागली. आपली चांगली चिकनची रेसिपी ती पण आज संडेलाच बनवली आहे. आणि आज संडेला त्यांचा लास्ट डे होता. लास्ट डे तर अगोदर होता पण त्यांना रूम भेटत नव्हता, म्हणजे रूम मिळत नव्हता. म्हणून बोललो ठीक आहे तर हवा. आणि आता बोललो संडेला तर खाली करणार. आणि आज संडेला खाली केलं म्हणून त्याच्यात आम्ही मी थोडा गडबडीत होतो कारण लक्ष ठेवावं लागतं ना. नाहीतर काय असं माहिती कचरा ठेवून जातात. कचरा सामान सगळं इकडे तिकडे नको असलेलं सामान वरती ठेवून जातात. हा मग नंतर मग ते माझ्यावर प्रति पडतं पूर्ण. आपल्याला बाहेर फेकावं लागतं. आता पण बघा सर्व साफ केल्यानंतर मी जेव्हा बघायला गेलो ना वरती, त्यानंतर पण त्या 2 माणसांना ना अर्धा तास लागला घर साफ करायला. म्हणजे तुम्ही विचार केला किती कचरा सोडून जातात माणसं. ती 2 गोणी कचरा होता गॅलरीत होता पुढच्या. त्यांनी साफ करून पण. आणि असं असतं ना शेवटी आपलं घर ते आपलं घर, ते लोक काही मेंटेन ठेवत नाही का साफसफाई करत नाही. आता खालचं घर बघा किती मस्त लकलकीत आणि एकदम साफ दिसतो. आता वरती पण तसंच काहीतरी रिनोव्हेट करणार आहे, काहीतरी वेगळी. म्हणजे तुम्हाला काय आता जसं बिफोर होता ना तिकडे तर माणूस राहायला पण वाटणार नाही, राहतील माणसं. पण आता वरती जसं मी बनवणार आहे ना तर तुम्ही बघा, तुम्हाला पण म्हणजे बेडरूम पण आवडेल आणि किचन पण आवडेल. आणि तुम्हाला किचन समजलं ना, ऑलरेडी तिकडे किचन आहे तर तो तोडायचा कशाला है ना. तर कधी वाटलं तर मम्मी खाली रेसिपी बनेल, कधी वाटलं तर मम्मी वरती रेसिपी बनवेल. आणि वरती बाथरूम आणि तर ते आहेत वॉशरूम अटॅच. आणि आपला बेडरूम पण मोठा होईल. म्हणजे आता तुम्ही बघा हा पूर्ण घर किती मोठा झाला. आणि व्हिडिओ कसा वाटला, आता काय काय करायचं सांग. तुला काय सांगायचं अजून. नाही सांगायचं आता, म्हणजे आपण केलेलं हे सगळं आपलं. आता मुलांनी त्याचा सांभाळ करायचा असतो. बरोबर. 10वी-12वी पर्यंत ना 10वी-12वी पर्यंत आम्ही पूर्ण रूम वापरत होतो. वरती आम्ही अभ्यास करायला जायचो आणि खाली सर्व ओपन आहे. नंतर मग असं वाटलं की का एवढी गरज आहे, थोडे पैसे पण येतील आपल्याला रेंटला घेऊन, म्हणून ते रेंटला दिलं होतं. आणि त्यांना पण गरज होती वरती राहणाऱ्यांचे. ते फॅमिली घेऊन आले होते आणि आम्हाला सांगितलं आम्हाला रूम नाही कुठे मिळत आहे. तर आम्ही बोललो आम्ही कमी माणसं आम्ही खाली राहू शकतो, तुम्ही वरती राहा. थोडे एवढे पैसे द्या आणि तुम्ही वरती राहा. ते राहिले ते तर राहिलेच. हां. आणि एकच होते ते रेंटवाल्यांना, तर 3 वर्षांनी त्यांना काढून टाकलं. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी नक्कीच बनवा. रेसिपी कशी वाटली ते पण सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. आणि काय असेल तर कमेंट पण करा. आणि आता रिनोव्हेशनचे तुम्हाला ब्लॉग्स नक्कीच येतील, रेसिपी पण येतील. आणि काय काय करणार आहे ते पण तुम्हाला मी दाखवणार, थोडं दाखवणार मी. बाय.